ओपोनोपोनो. होओपोनोपोनो हा. म्हणजे आय एम सॉरी, प्लीज फॉरगिव्ह मी, थँक्यू, आय लव्ह यू. हे 4 वाक्य बोलणे स्वतःला. हे बोलल्यामुळे काय होतं, आपल्यातली निगेटिव्ह एनर्जी निघून जाते, निगेटिव्हिटी निघून जाते. असे काही टेक्निक्स आहे का त्याच्यामध्ये आपण स्विच करू शकतो depression to peace मध्ये असं? आता मेडिटेशन हे सगळ्यात महत्वाचं टेक्निक मी म्हणेन. सगळ्या स्टेटमधनं बाहेर येण्यासाठी मेडिटेटिव्ह स्टेट इज द बेस्ट. त्याच्यानंतर सोप्यामध्ये गेलं तर होओपोनोपोनो हे टेक्निकचं नाव आहे. काहीही होत असू दे, हेल्थ, रिलेशनशिप, करिअर, मनी सहज सॉल्व्ह होतो याच्यातनं. फक्त त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी लागते. रोज करायला पाहिजे, तेव्हा तुम्हाला रिझल्ट दिसायला लागतात. रिझल्ट 5 मिनिटात दिसायला लागतो, पण ते रोज केल्याने मोठे रिझल्ट येतात. त्याच्यानंतर आहे डीप ब्रिदिंग म्हणतो ना, एक श्वास पोटापर्यंत घ्यायचा, त्याच्याने जो इफेक्ट होतो तो वेगळा असतो. EFT एक आहे, इमोशनल फ्रीडम टेक्निक. हे अॅक्युप्रेशर पॉइंट्स असतात. ते पॉइंट्स टॅप केल्यामुळे आपल्यातली निगेटिव्ह थॉट्स, विश्वास, विचार, कृती सगळं बाहेर पडून जातं. जरी ते फिजिकल पेन असलं तरी थोड्या वेळाने ते निघून जातं, कारण शरीरामध्ये पेन सहन करण्याची कपॅसिटीच वाढते.